आता बघा हे वाजले किती, परत दाखवतो, 4:22 झाले. जरा कापा. हे बघा आम्ही 2 कॅटल आणले. हे सर्व असे रेडी करून 1400चा माल आणला इकडे. आता हे सर्व आज आपल्याला संपणार आहे. 6 दिवस असं काय प्लॅन केला, म्हणजे तुम्ही आरामासाठीच पूर्ण? फक्त आरामासाठीच, आणि त्याच्याबरोबर दोन्ही आहे कामं. म्हणजे काय, पोट भरलं तरच आराम करणार. सर्वांना परत एकदा नमस्ते आणि गुड मॉर्निंग. आता मी तुम्हाला दाखवतो सकाळचे वाजले किती. बघा इथे दिसतात आहेत 4:18. म्हणजे परत सकाळचे 4:15 वाजले. ही सेम टायमिंगची चेकिंग आहे जी लास्ट टाईम झाली होती, कारण ट्रेन ही 3:15ची ट्रेन आहे इकडची. म्हणजे 3:15ला ट्रेन येते, ती लेट 1 तास लेट असतेच. तर 4:15ला आता परत चेकिंग आहे. आणि परत तुम्ही आता ॲटमॉस्फिअर बघू शकता. आणि आता मी जे वरती आलो आहे ना, तर थोडंसं थंड आहे इथे. तुम्हाला मी खाली दाखवतो. बघा आता खाली पण बघा एकदम छान वाटतं आहे. आणि फोकस आणि लाईट्स असल्यामुळे असं इथे एवढं काळोख होत नाही. आणि आता आपलं एअर फ्रेशनर पण मी घेतलं आहे. आणि चेक इन आहे आपलं सिल्वर रूमसाठी. तुम्ही बघू शकता सिल्वर रूम पण आमचं किती एकदम प्रेझेंटेबल आहे आता. ओके. आणि टोटल इथे आता 4 माणसांचे चेक इन आहे. जर आपल्याला काहीतरी करायचं नवीन, तर थोडंसं त्याच्या नवीनमध्ये थोडंसं मेहनत जास्त करायला लागते. तर प्रेझेंट बघा एकदम व्यवस्थित पाणी, केटल, ग्लासेस, सर्व टी बॅग्स, मिल्क पावडर, शुगर, त्यासोबत आपलं सर्व व्यवस्थित साफ पुसून ठेवलेलं आहे. म्हणजे जर तुम्ही कोणत्याही टायमिंगला येता तर इथे एकदम व्यवस्थित तुम्हाला प्रेझेंटेबल वाटलं पाहिजे आणि क्लीन वाटलं पाहिजे. हे नाईट बल्ब आहे, ते मी बंद करतो. बाहेर बघू शकता पूर्ण काळोख आहे बघा. जर एअर फ्रेशनर मारला ना की कसं सर्व एकदम व्यवस्थित मस्त वाटतं. आता बघा हे वाजले किती, परत दाखवतो, 4:22 झालेत. तर कोऑर्डिनेट कसं केलं जातं की जेव्हा तुम्ही रेल्वे स्टेशनला ट्रेन यायची असेल किंवा रेल्वे स्टेशनला जेव्हा तुम्ही उतराल तेव्हा मला एक कॉल करा. त्यांनी मला कॉल केलं आय गेस 3:45ला. मग मी 3:45ला आमचे जे ओळखीवाले, जर तुम्ही तीन जण असाल तर ऑटोला कॉल करतो, 4 जण असेल तरी, आणि त्याच्यावरती जर जास्त असेल तर तुम्हाला मग ॲर्टिगा बुक करावी लागेल किंवा कार तरी. तर आता 3 जण येतात आहेत, 4 जण येतात आहेत. तर मी ऑटोला फोन केलं की असे माणसं इथे आलेत आणि मी ऑटो नंबर तुम्हाला प्रोव्हाइड करणार, जे आता ह्या टायमिंगला चेक इन करणार. तर ऑटो नंबर किंवा कोणत्याही टायमिंगला चेक इन केल्यावर मी ऑटो नंबर तुम्हाला प्रोव्हाइड करणार. ते ऑटो नंबर तिकडे रेल्वे स्टेशनला येणार ऑटो, त्याच्यात तुम्ही बसायचं आणि ऑटोने आता ते इथे येतील. म्हणजे असं कोऑर्डिनेट करून मग आता मी रिक्षावाल्यांना पण विचारलं की ते आलेत की नाही. आणि तुम्हाला पण म्हणजे समोरच्यालाही सांगतो, तुम्ही रिक्षात जेव्हा बसाल तेव्हा मला एक कॉल करा, कारण इथे पण मला सर्व लाईट्स आणि सर्व व्यवस्थित तुमच्यासाठी चालू करावं लागतं. आता ते येतील 4-5 मिनटात, इकडे चेक इन होईल आपलं. बाहेर बघा किती छान वाटतं. ते चेक इन होते तोपर्यंत ते सर्व ते सुकलेलं ना ते काढून टाकूया, कारण ते जरा छान नाही वाटत. पण ते कसं तिकडे पटापट सुकतं ना. चला गेट बंद करूया आपण. कपडे जे सुकलेले होते ते आणले. आणि आमची बुबू बघा कुठे बसते. हे बालू, ही आमची बुबू बघा कुठे बसते सकाळ सकाळी.
चला आता तुम्हाला सांगतो वाजले किती बघा, ऑलमोस्ट 7 वाजले 7. आणि वरती कशासाठी आलो ते पण दाखवतो तुम्हाला. इथे बघा मी कॉमन एक लाईट चालू करून ठेवलेली असते, ती आपल्याला बंद करायची. आणि खालच्या रूममध्ये आपले माणसं आहेत, सिल्वर रूममध्ये आपले गेस्ट आहेत. आता गोल्डन रूममध्ये आता सकाळी 11 10:30 वाजता किंवा 11ला येतील. आणि जरा बसतो आणि तुम्हाला एक सांगतो, मी जो सकाळी उठलो आहे कितीला 3:30ला उठलो ना, त्यानंतर 4:30पर्यंत आपले गेस्ट आले. मी पण थोडं फ्रेश झालो आणि मी झोपलोच नाही. मी एडिटिंग केली, तुम्हाला खाली दाखवलं ना, एडिटिंग केली, व्हिडिओ बनवलं. म्हणजे तसा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचला पाहिजे ना बरोबर आणि पटकन. आणि आता मी कुठे चाललो आहे, फिश मार्केटला. बाकी तुम्ही सकाळचं 7चं वातावरण बघा एकदम छान. आणि सनराईज तुम्हाला दाखवतो बघा, हवा पण एकदम छान आहे, थंड हवा इकडे. सनराईज तुम्हाला दिसेल बघा. चला मग आता आपण बघूया मॉर्निंगला फिश मार्केटला आता कोणकोणते फिशेस आहेत. कारण आता फिश कसे एकदम ताजे ताजे आणि नवीन नवीन पण येतात. म्हणजे तिला बघू हायचे बघा. चल घालू. आता मी तुम्हाला अर्ली मॉर्निंग एक्झॅक्ट टायमिंग दाखवतो. आता बरोबर वाजल्यात बघा 7 वाजले, आपण कन्सिडर करूया बरोबर. आणि आता मी इकडे माझी बाईक चालू करतो ॲक्टिवा, आणि किती वाजता पोचतो ते बघूया आपण. किती वाजले बघा इकडे मला 7:24, म्हणजे 20-25 मिनटं लागतात इकडे पोचायला, आणि ते पण ट्रॅफिक नसल्यावरती. आणि मच्छी मार्केट आपल्या राईट साईडला आहे बघा. जरा कापा. लांब लांब काढू ना. बरोबर बरोबर आहे ना. किती होते 8:47. हे 2 बॉक्स घेऊन जा. हे बघा आम्ही 2 कॅटल आणले, त्यासोबत तेलाची बॉक्स, तेलाचा पूर्ण बॉक्स लागला परत. बघू बघा आता वाजले किती 9:54, म्हणजे 10 वाजले. डीमार्टवरून जाऊन आलो. आता तुम्हाला मी फिश शॉपिंग दाखवतो. आणि एक ऑब्झर्व केला, आज संडे होतं आणि संडेचं जर अर्ली मॉर्निंग जर मी गेलो तर इथे आपले फिश आपल्याला होलसेलमध्ये मिळतात. आज मी तुम्हाला रेट सांगतो बघा. त्या दिवशी सुरमई, ज्यावेळी सुरमई मिळत नव्हते 1000 रुपये सांगितले होते. आज सुरमई मला, जे मोठी सुरमई तुम्ही व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवली बघा, लांबच्या लांब मी घेतली होती, तर ती मला 400 रुपये किलो मिळाली. 1.5 किलो म्हणजे ही 600 रुपयाची सुरमई आणली मी. हे दोन्ही मिळून 600 रुपयाचे आहे. ठीक आहे. माकडं बघा, माकडं
ते आज होलसेलर बसले होते ना, तिथून घेतले तर डायरेक्ट 60 रुपये किलोने मला दिले. 60 रुपये किलो म्हणजे किती स्वस्त झालं हे. 60 रुपये किलो स्वस्त झाले ना. आणि सुरमई पण 400 रुपये किलो मोठी वाली. जर हीच घेतली असेल तर 450-500 सांगतात. आता ही कोळंबी 150ला मिळाली एवढी सर्व मला किलो. त्यानंतर हे कितीचं असेल सर्व. आता हे पण कोणाकडून घेतलं मी माहिती आहे काय, ज्यांच्याकडनं सर्व घेतात ना त्यांच्याकडूनच घेतलं. तर डायरेक्ट डब्बा तुम्हाला दाखवला बघा, एक माप 110 म्हणाली तर त्यांनी 100ला दिला. हे तसे 2 माप आहे, हे 200च आहेत. पण हे जर आपण बाहेरून घेतलं तर 250, 300, 350 रुपये होणार जर त्यांचे छोटे छोटे माप असले तर. आणि त्यासोबतच हलवा, मोठा हलवा एकच घेतला मी तर हलवे 400 रुपये किलो होतं. तर मी अर्धा किलोचा एकच हलवा घेतला मोठा, तर हे 200 रुपयाचा पडलाय. आणि आज बोंबील नॉर्मलवाल्यांकडून घेतले तर 160 रुपये किलो होते, 80. तर आपली कितीची खरेदी झाली सर्व. तू प्लस करशील तर मग आपण प्लस करूया. हे आपल्याला पडलं 150. ठीक आहे. हे आपल्याला पडलं 600 रुपये, 600. नंतर आपल्याला हे पडलं 60 रुपये. ओके. नंतर हे आपल्याला पडलं 200 रुपये. आणि हे आपल्याला पडलं 80 रुपये. 160 रुपये किलो होते ना. आणि ते आपल्याला पडलं 200 रुपये. हे झाले असे. आणि कापायचे बघ, ह्याला सोलाला 20 रुपये घेतले, ह्याला 30 रुपये घेतले, 1.5 किलो ना, म्हणजे 20 रुपयाला किलोला 20 रुपये हा हिशोब आहे त्यांचा. तर 20 रुपये आणि 30 50, 50 आणि 20 70, 10 रुपये 80, 80 हे 10 रुपये 90. हां. आणि ह्याच्यात 90 रुपये ॲड करायचे आपल्याला. प्लस 90 1380, म्हणजे प्लस 20 करतोच ते. 1400 रुपयाचा हा पूर्ण माल झाला. म्हणजे कापून हे सर्व असे रेडी करून हे 1400चा माल आणला इकडे. आता हे सर्व आज आपल्याला संपणार आहे, कारण आत्ता 4 थाली आहेत आणि रात्री 7 थाली आहेत. बघा जर व्यवस्थित आहे का सर्व. 7 थाली आहेत ना रात्रीचे, त्याला सुरमई संपवायचं आहे. आणि जे 4 थाली आहेत त्यांना हलवा थांबवायचा आहे आता ना. हो, आता 4 थाली आहे आणि रात्री 7 थाली आहेत ना, तर सुरमई हलवा त्यांना मिक्स पण देता येईल. कॅल्क्युलेशन केलं 1400. ह्याच्यात माझा पेट्रोल पकडला नाही. 100 रुपये पेट्रोल पकडा ह्याच्यात, किंवा डिलिव्हरी असेल तर 100, म्हणजे 1,500चं झालं का. 1,500चं. आणि हे 200 रुपयाचं. तरी हे होलसेलमध्ये मिळालं म्हणणं. तर हे तिथे लेट गेलं असतं ना टायमिंगच्या, म्हणजे 6 ते 7 न होलसेलर बसतात तिथे 7:30 8 पर्यंत. हे जर नंतर गेले तर 1400चं पडलंय ना, तेच 1500 किंवा 1550 1600चं पडलं असतं, म्हणजे तिथेच. आणि हे आउटसाइड जर घेतलं कुठे तर हे मिळणारच नाही हा फ्रेश. कारण ह्याच्यावरती बघा सर्व रेड रेड तुम्हाला दिसतंय बघा, बरोबर ना, ताजा एकदम. आणि हे पण सर्व आत्ताच त्यांनी पकडले होते. ओके. चला आता बघा, मी परत गेस्ट रिव्ह्यू घेतो. आणि या गॅसची एक खासियत आहे की ह्यांनी सर्वात जास्त लॉंग स्टे घेतला आमच्याकडे. हे आता 6 दिवस राहिले आणि आता 7वा दिवस लागला त्यांना निघायला. 6 दिवस तुम्हाला इथे कसं वाटलं. एकदम छान वाटलं, हवेशीर वाटलं. आणि थोडेसे गडबडीच्या ह्याच्यातून आम्ही जरा मोकळे झालो, मन मोकळं झालं, शांत वाटलं. वातावरण मस्त आहे, सगळीकडे हिरवंगार आहे, सौंदर्य चांगलं आहे. शेवटी रत्नागिरी पूर्ण बघायला मिळाली. जी जवळून बघता आली तेवढी बघण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे आणि चांगले अनुभव चांगले आलेले. आणि मला एक विचारायचं की 6 दिवस असं काय प्लॅन केला, म्हणजे तुम्ही आरामासाठीच पूर्ण. फक्त आरामासाठीच. आणि त्याच्याबरोबर दोन्ही आहे कामं, म्हणजे काय पोट भरलं तरच आराम करणार असं आहे ते त्याच्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय, जेवणाचे एकदम चांगले प्रकार मिळाले. म्हणजे जेवढे आम्ही केले नव्हते आतापर्यंत, खाल्ले नव्हते ते पण इथे येऊन खाल्ले. ओके. आणि तुम्ही बघा, आता मी पण बोलते थोडं. हां बोला. नाही यांचं होऊ दे, झालं तुमचं. हां माझं कधीच तू बोला. म्हणजे इथे वातावरण चांगलं आहे, तब्येत चांगली राहते, भूक लागते, ताजं जेवण मिळतं. नाश्ता, व्हेज, नॉनव्हेज. अगदी आम्ही जे मासे खाल्ले नव्हते ते सुद्धा मासे इथे खाल्ले. 15-16 प्रकारचे मासे आम्ही इथे खाल्ले. मजा आली. स्टाफ चांगला आहे, पप्पू पण चांगला आहे, चांगली आपल्या मुलाप्रमाणे काळजी घेतो. काजल चांगले, सगळा स्टाफ चांगला. आम्हाला आनंद वाटला. म्हणजे इथे निघायला आता आम्हाला जे होत नाहीये इतकं आम्हाला हे झालं. आता मी सांगतो बघा, ह्याने 6 दिवस होता ना, तर मधला एक दिवस त्यांनी टूर केलं होतं, रत्नागिरी टूर.
जे सकाळी निघाले होते, जे मी व्हिडिओमध्ये दाखवलं तसं तुम्ही टूर घेतलं पूर्ण. बाकीचे 3 दिवस तुम्ही दोन्ही लंच पण फिश, डिनर पण फिश, असे 3 दिवस म्हणजे टोटल 6 थाल्या त्यांनी खाल्लेत. आणि बाकीचे 2 दिवस दोन्ही टाइम व्हेज खाल्ले. 4 व्हेज थाल्या खाल्ले आणि 6 फिश थाली खाल्ले. तर त्यांनी ऑलमोस्ट सर्व फिश खाल्ले आणि व्हेज पण सर्व फिश खाल्ले. आणि तुम्ही दोघंच आला तिथे? नाही, आम्ही एकंदर 3 जण आले, मुलगा आणि आम्ही दोघं. हां. आणि चांगली सेवा मिळाली सेवा आम्हाला. चांगली. म्हणजे याच्या पुढे जरी कोणी वयस्कर माणूस जरी आला की नाही तरी त्याची चांगली निगराणी ठेवतील. प्रत्यक्ष एवढी आम्हाला या आम्ही आहे. या आणि अनुभव घ्या. हां. पाणी पण चवीला वगैरे चांगलं आहे. प्रत्यक्ष येऊन अनुभव घ्या. आणि आम्ही पुन्हा येणार आहोत. लवकर पुन्हा आम्हाला यायचं आहे. आता हे जे नाश्ता गेले ते पाटीत जे नवीन आले त्यांना नाश्ता गेला. असं तुम्ही मजा आली. नाश्ता, वातावरण छानच आहे अगदी. तुम्ही नाश्ता पण घेतला, जेवण पण हो, दुपारचं सगळं पण आणि घेतलं आम्ही. रात्रीचं पण. आणि आम्हाला हवं ते मिळालं सगळं. तृप्त झालो आम्ही. तुम्ही पुन्हा ते actually- येणार. तुम्ही सर्वात जास्त यूज घेतला तिकडचा, हो, कारण 6 6 दिवस दिवस. अजून 5 दिवस राहिलेले होते, पण 6 दिवस सहजा कोण राहत नाही. 6 दिवस पण आम्हाला कमी आम्ही वाटले. ठरवूनच आलो होतो, थोडं रिलॅक्स व्हायचं होतं. आणि थाळ्या बघून तर अगदी मन झालंच होतं आम्हाला यायचं. असं ओके. वातावरण पण छान आहे, सर्व छान आहे.